नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या चॅप्टरवरील काही प्रॉब्लेम स्टडी करू. त्यामध्ये सुरुवातीला हा एक प्रॉब्लेम आहे. चार्ज ऑन an electron is 1.6 into 10 raised to minus 19 coulomb. How many electrons are required to accumulate a charge of 1 coulomb? एक इलेक्ट्रॉनची व्हॅल्यू आपल्याला माहित आहे 1.6 into 10 raised to minus 19 coulomb. मग आता या ठिकाणी आपण असं म्हणू 1 उलट करू 1.6 into 10 raised to minus 19 coulomb is equal to 1 electron. म्हणजेच 1 coulomb is equal to 1 upon 1.6 into 10 raised to minus 19 म्हणजेच into 10 raised to plus 19. 1 divided by 1.6 into 10 raised to plus 19. थोडक्यात हा 1 कुलम एवढा चार्ज तिथं ऍक्युम्युलेट होण्यासाठी एवढे इलेक्ट्रॉनची तिथं आवश्यकता आहे. तिथं मी भागाकार करू शकता 1 divided by 1.6 लॉग टेबलचा वापर करायचा आणि त्याचा भागाकार तुम्हाला करायचा. तर अशा पद्धतीने थोडक्यात ऑफ द ऑर्डर ऑफ 10 raised to plus 19 एवढे इलेक्ट्रॉन लागतील. सिंपल आहे, लॉग ऑफ 1 मायनस लॉग ऑफ 1.6 लॉग घ्यायची किंवा डायरेक्ट 1.6 चा रिसिप्रोकल जरी घेतला तरी तुम्हाला ते कॅल्क्युलेट करता येईल. पण हे एवढं करायचं तुम्ही लॉग टेबल साइन एवढा भागाकार करा. चला आता आपण पुढचा प्रॉब्लेम घेऊ. कॅल्क्युलेट अँड कम्पेअर द इलेक्ट्रोस्टॅटिक अँड ग्रॅव्हिटेशनल फोर्स बिटवीन टू प्रोटॉन्स which are 10 raised to minus 15 meter apart. 10 raised to minus 15 meter apart. तर आपल्याला काढायचं काय पाहिजेमध्ये इलेक्ट्रोस्टॅटिक आणि ग्रॅव्हिटेशनल फोर्स. आपल्याला दिलेल्या गोष्टी कॉन्स्टंट ऑफ ग्रॅव्हिटेशन G is equal to 6.674 into 10 raised to minus 11 meter cube per kilogram per second square. Mass of proton दिलेले 1.67 into 10 raised to minus 27 kilogram. Electrostatic force F is equal to 1 upon 4 pi epsilon 0 Q1 Q2 upon R square. 1 upon आता याची व्हॅल्यू जी आहे 1 upon 4 pi epsilon 0 माहिती आहे आपल्याला 9 into 10 raised to 9 चार्ज 1.6 into 10 raised to minus 19 into 1.6 into 10 raised to परत minus 90 10 raised to distance minus 15 आणि त्याचा काय स्क्वेअर 9 1.6 into 1.6 into 10 raised to 9 तर 10 आणि हे 10 raised to 19 10 raised to 19 10 raised to minus 38 आणि 15 दुनी 30 minus 30 किंवा 9 into 16चा वर्ग. त्यानंतर आता इथं पहा 10 raised to minus 38 आहे आणि इथं 10 raised to minus 30
हे वर गेले, 38 मधून 30 गेले, मायनस नाही तर हे प्लस होतील. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा होईल, 38 मधून 30 गेले, -8 राहिले, आणि हे -8 आणि हे 9 म्हणजे 10⁻⁴. किंवा याचा प्रोडक्ट 9 × 54, 5 × 5 आले, 9 × 5 = 45 आणि 5 = 50, परत 9 × 2 = 18 आणि 5 = 23 into 10⁻⁴. त्यानंतर जी काढायचं आपल्याला. जी बरोबर आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे, न्यूटन्स फॉर्म्युला म्हणजे कॉन्स्टंट ऑफ ग्रॅव्हिटेशन वगैरे त्याच्यामध्ये आहे. जसं F = 1/4πε0 Q1 Q2 R² ही कॉन्स्टंट टर्म. तसं म्हणजे फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू प्रोडक्ट ऑफ चार्जेस अँड इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर ऑफ डिस्टन्स बिटवीन देम. त्याच पद्धतीने इथं जो फोर्स F = G m1 m2 / R². दोन मासिव्ह पार्टिकल आहे, त्यामध्ये डिस्टन्स r आहे, तर तिथं फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू प्रोडक्ट ऑफ द masses and inversely proportional to square of the distance between them. आता पहा जी ची व्हॅल्यू दिलेली आहे आपल्याला 6.67 into 10⁻⁻11. ते प्रोटॉन्स दिलेले आपल्याला, 2 प्रोटॉन्स. आता प्रोटॉनवरचं मास 1.67 into 10⁻⁻27 आणि परत 1.67 into 10⁻⁻27 divided by R 10⁻⁻50. याचा स्क्वेअर. आता हे सिंपल आहे, परत इथं 27 दुनी 54, 15 दुनी 30 म्हणजे 6.67 into 1.67 परत 1.67 into 10⁻⁻54 आणि प्लस हे वर गेले 10⁻30 होतील, +30 आणि इथे राहिले आपले -11. हे सगळं आपण सॉल्व्ह केलं, लॉग टेबलचा वगैरे वापर केला तर त्याची व्हॅल्यू येते 2.3 into 10⁻². मीटर. म्हणजे हा इलेक्ट्रोस्टॅटिक्स फोर्स आणि हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स. दोन्ही कम्पेअर करायचे. Fg upon Fe 2.3 into 10⁻² आणि इथे किती 23 किंवा 2.3 into 10⁻² असं पण होईल. तर हे आपण त्याचं कम्पॅरिझन केलेलं आहे. हे किती आलेलं आहे 1.86 एवढं आलेलं आहे into 10⁻⁻34 न्यूटन. हा गुणाकार केला तर ठीक आहे, मॅन्युअली आपला गुणाकार करावा लागेल.
1.86 into 10 raised to minus 34 म्हणजे F upon Fg upon 2.3 into 10 raised to 2 upon 1.86 into 10 raised to minus 34 म्हणजे 1.23 into 10 raised to 36. तर थोडक्यात F बरोबर किती असेल into 10 raised to 36 आणि into Fg. Fg जो दोन मासिव पार्टिकल असतील नाही का एमोनियम हे दोन प्रोटॉन्स त्याच्यावर जितका फोर्स आहे तर हे फोर्स ऑन इलेक्ट्रॉन त्या प्रोटॉन्सच्या एवढ्या पट 10 raised to 36 फोर्स बिटवीन ते जे दोन आपले म्हणजे चार्जेस असतील त्या चार्जेस वरचा जो फोर्स आहे तो त्या प्रोटॉन्स वर जितका फोर्स आहे त्याच्या इतका पट म्हणजे 36 टाइम्स म्हणू आपण इनटू ऑफ द ऑर्डर ऑफ 10 raised to 36 टाइम्स द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन प्रोटॉन्स. म्हणजे थोडक्यात तो जो फोर्स आहे दिस फोर्स इज व्हेरी लार्ज इकडचा त्या चार्जेस वरचा जो फोर्स आहे इट इज tremendously large as compared to force between the protons. आता आपण पुढचा प्रॉब्लेम घेऊ. Gap between two electrodes of the spark plug. Spark plug माहिती आहे गाडीचा मोटरसायकलचा असतो तो. गाडी बिघडली तर तो प्लग काढतात त्याच्यावर आलेला कार्बन काढतात आणि परत बसवत गाडी चालू होती. बऱ्याच ठिकाणी पाहिलं असं स्पार्क प्लग. तर असा हा गॅप हा सेंट्रल रॉड असतो म्हणजे कोरवरून एक पट्टी असते. हा जो गॅप आहे ना इथून एवढा दिसतो हा स्पार्क प्लग त्याच्यातल्या ह्या दोन पट्ट्यांमधलं किंवा दोन हा रॉड आणि ही छोटी बारीक पट्टी असते तर त्यातला गॅप किती सांगितलेला आहे 1.25 mm. थोडक्यात डी म्हणू आपण. What will be the magnitude of electric field? म्हणजे E is equal to V upon D. V दिलेला आपल्याला 20 volt. थोडक्यात ही प्लेट आणि ही प्लेट असं इथं माहित आपण पाहिलं होतं हे E याच्यातलं पोटेन्शियल V ही जी लाईन आहे त्याला आपण E असं म्हणतो. दोन प्लेट मधला पोटेन्शियल डिफरन्स V म्हणून तो 20 व्होल्ट सप्लाय दिलेला आहे आणि डिस्टन्स जे आहे तर 1.25 mm म्हणजे 10 raised to minus 3 मीटर. मिलीमीटरचे मीटर केले ते 10 raised to minus 3 तिथे इंट्रोड्यूस होतं. V upon D 20 upon 1.25 into 10 raised to minus 3. तर 1.25 म्हणजे मला वाटतं या ठिकाणी 8 उत्तर येईल आपलं. बरोबर आहे 8 नाही 16 16 into 10 raised to
1.6 into 10 raised to 4 volt per meter. त्याचा आन्सर किती येईल? 1.6 into 10 raised to 4 volt per meter. चला आपण आता पुढचा प्रॉब्लेम घेऊ. A point charge causes an electric flux of minus 1.0 into 10 raised to 3 Newton meter square per kilogram to pass through a spherical Gaussian surface of 10 centimeter. Radius centered on the charge. पहिला क्वेश्चन आहे त्यामध्ये, if the radius of Gaussian surface were double, if the radius of Gaussian surface were double, radius double झाली, how much flux would pass through the surface? समजा हा स्फेरिकल गॉसियन सरफेस, अगोदर एवढी रेडियस होती, नंतर एवढी झाली, तर त्याच्या फ्लक्स मध्ये म्हणजे काय बदल होईल का नाही होईल? आपल्याला माहित आहे इलेक्ट्रिक इंटेन्सिटी किंवा त्या ठिकाणी जो आपलं म्हणजे अकॉर्डिंग टू गॉस लॉ टोटल नॉर्मल इलेक्ट्रिक इंडक्शन किंवा फील्ड म्हणतो आपण, ज्यामुळं इलेक्ट्रिक फ्लक्स म्हणू आपण त्याला, तर ते सिंपली तुमचा जो चार्ज आहे त्याच्यावर डिपेंड असतं, Q अपॉन एप्सिलॉन झिरो. तिथं रेडियसचा काही संबंध नाही. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो, if the radius of Gaussian surface were double, there will not change in the flux. Flux remains as it is. That is, electric lines of forces originating from that surface remain same. That is, there is no change in the flux. आता, what is the value of the point charge? आपल्याला माहित आहे फ्लक्स, आपण पहिल्याचं क्वेश्चन समजा there is no change in the flux. Flux remains same. आता काय विचारलं पुढं, what is the value of the point charge? तर फ्लक्स ची डेफिनेशन माहित आहे, phi is equal to Q upon epsilon zero. त्या ठिकाणी जे इलेक्ट्रिक फ्लक्स आहे ते Q अपॉन एप्सिलॉन झिरो हे आपण गॉस थेरम मध्ये स्टडी केलेले आहे. म्हणजे Q बरोबर फाय इंटू एप्सिलॉन झिरो. आता इलेक्ट्रिक फ्लक्स दिलेलं आहे किती आपलं ते -1.0 इंटू 10⁻³ आणि एप्सिलॉन झिरो ची व्हॅल्यू माहिती आपल्याला 8.85 इंटू 10⁻². थोडक्यात आपली जी व्हॅल्यू आहे ती किती येईल, -8.854 इंटू 10⁻⁹ कुलम किंवा -8.854 नॅनो कुलम इतका चार्ज म्हणजे तो जो पॉइंट चार्ज असणार आहे, हा आता मायनस दिलेलं तिथं, म्हणजे तो उत्तर सुद्धा आपलं मायनस येणार, तेवढं फ्लक्स होतं. तर ह्या ठिकाणी तो चार्ज म्हणजे निगेटिव्ह चार्ज असेल तो. तर अशा पद्धतीने आपण तो इथला चार्ज त्या स्पेअर वरचा काढू शकतो.